नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत। आज मी तुम्हाला मॅजिक फॅन कसा बनवायचा हे शिकवणार आहे। हा फॅन एका ट्यूबच्या आकाराचा असल्याने तुम्ही प्रवासात सहज वापरू शकता। यासाठी आपल्याला लागणार आहे फेविकॉल, कात्री, दोरा, शक्यतो जाड दोरा घ्या, पट्टी, ज्या रंगाची ट्यूब बनवायची आहे ते 2 कागद आणि ज्या रंगाचा फॅन बनवायचा आहे तो 1 कागद। आपण आधी फॅन बनवून घेऊया। त्यासाठी कागद रुंदीतून अर्धा दुमडून घेऊ आणि कापूया। प्रथम एक भाग घेऊन रुंदीतून एकदा पुढे एकदा मागे घडी घालून पंखा बनवून घेऊ। दुसऱ्या भागाचा सुद्धा पंखा बनवून घेऊया। आता हे दोन्ही पंखे एकमेकांना चिकटवून घेऊया। दुसऱ्या रंगाची साधारण 1 सेंटीमीटरची पट्टी घेऊन पंखा मिटवून एका कोपऱ्यावर चिकटवून घेऊ। आता ही पट्टीची बाजू दुसऱ्या कागदावर ठेवून गुंडाळून ट्यूब करून घेऊया। शेवटी फेविकॉल लावून चिकटवून घेऊ। आता ट्यूबच्या एका बाजूने पंखा चिकटवून आत टाकूया। पूर्णपणे वाळल्यानंतर पंखा दुसऱ्या कागदावर ठेवून पंख्याच्या दोन्ही बाजूनी 1 सेंटीमीटर अंतर ठेवून पट्टी ठेवून फोल्ड करून घेऊया आणि अजून एक फोल्ड करून हे 2 भाग कापून घेऊया। ह्यातील एक कागद ट्यूबवर अगदी थोडा सैलसर गुंडाळून घेऊन शेवटी फेविकॉलने चिकटवून घेऊ। सैल असल्यामुळे आपण हा भाग वर नेऊन त्यात पंखा लपवू शकतो। आता पंख्यांच्या दोन्ही कोपऱ्यांवर अंदाजे दोरा चिकटवून घेऊ आणि शेवटची पट्टी त्यावर चिकटवून घेऊ।
आता ट्यूब वर घेऊन त्यावर हे दोरे समोरासमोर चिकटवून त्यावर आता दुसरा कागद गुंडाळून घेऊ. सजावटीसाठी हा कागदाचा बदाम पंख्याच्या वर लावून घेऊ शकतो. झाला आपला जादुई फॅन तयार.